अनंत टी देई रिफ्रेश हमी। निवडणुका डोळ्यासमोर ठेवून किंवा राजकीय हेतू साध्य करण्यासाठी मी कधीच कार्यक्रम घेतले नाहीत। समाजसेवा आणि जनतेसाठी काम करणं हाच यामागचा उद्देश आहे। त्यामुळे आमदार खासदार याबाबत होणारी चर्चा ही चर्चाच आहे। येत्या काळात जिल्ह्यात आयटी पार्क आणि पर्यटनावर आधारित प्रकल्प उभे करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्यासाठी राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी पुढे यावं असं आवाहन भाजपा युवा नेते उद्योजक विशाल परब यांनी केलंय। पहिल्या 9 ऑक्टोबरचा जो सुरुवातीचा कार्यक्रम होता म्हणजे नारळ वाढवण्याचा तो निलेशजी राणे साहेबांच्याच हस्ते झाला आणि कुठलाही गैरसमज नाही। राणे साहेबांची पण थोडीशी तब्येतीमुळे ते येऊ शकले नाही। माझं त्यांचं एक घरगुती नातं आहे, म्हणजे कोणीही गैरसमज करायची गरज नाही। कारण माझं आणि त्यांच्या फॅमिलीचं रिलेशन हे मला तिसऱ्या मुलग्याप्रमाणे आहे। त्यामुळे कोणत्याही वेळी प्रसंगाला धावून येणारी ती मंडळी आहेत। त्यांच्याकडनं केव्हाही माझ्याबद्दल माझा कुठलाही कार्यक्रम असेल तेव्हा निलेशजी राणे साहेब आवर्जून येत असतात, पण काही कारणास्तव येऊ शकले नाही का। आमचा भारतीय जनता पक्ष जे आहे हे खूप खोलवरचं पक्ष आहे। म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना, मी श्रीपाद नाईक भाऊ, आम्ही काका म्हणतो त्याला। मी लहान असल्यापासून भाजप पक्ष काय तो मी त्यांच्याकडनं पाहिलं आहे। कारण भारतीय जनता पक्ष जो काम करतो, आता आमच्या या मतदारसंघाचे निरीक्षक किंवा हेड तेली साहेबांना केलेलं आहे। संजूबाई परब आहे, वरिष्ठ नेते। मी छोटासा कार्यकर्ता आहे। मी एकदम म्हणजे त्यांच्या हिशोबाने ती खूप जुनी माणसं आहेत, ती सगळे माझे नेते आहेत। त्यामुळे मी कुठल्या गोष्टीवर बोलणं चुकीचं ठरेल। माझे वरिष्ठ नेते आहेत ते सगळे। त्यामुळे विधानसभा लोकसभा हा वेगळा विषय आहे, पण समाजसेवक माझे नेते प्रमोद जठार साहेब आहेत। ह्या मोठे नेत्यांच्या समोर आपण खूप छोटे आहे। त्यामुळे एक छोटासा कार्यक्रम आठवडाभर होत गेले आणि प्रत्येक तालुक्यामध्ये होत गेले। मला वाटतं कुडामध्ये पण मला वाटतं इंदुलीकर महाराजांचा प्रतिसाद पाहिला असता तर असंख्य लोकांचे आशीर्वाद आम्हाला सर्वांना भेटले। संधी मिळाली तर सोनं करणार। ज्यावेळी क्षण येईल त्यावेळी मी त्यावेळी नक्कीच बोलेन, पण आज काय मी त्या गोष्टीवर कमेंट्स करत नाही। या जिल्ह्यामध्ये आगळं वेगळं एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न जिल्ह्यामधील आमच्या युवकांना जे आपण टीव्हीवर पाहतो ते जिल्ह्यात का पाहू नये। आपल्या युवकांनी सुद्धा ह्या गोष्टी पाहाव्या आणि माझी पुढच्या पिढीतील छोटी मुलं जी आहेत ती चांगली घडावी या एका उद्देशाने मी जरी युवकांचा आयडॉल म्हणून आज युवकांनी मला आयडॉल हे पद दिलं, मी नाही घेतलंय, युवकांनी दिलं। ते त्या युवकांसाठी मला काहीतरी करायची माझी इच्छा आहे। पुढचं भवितव्य हे या मुलांचं खूप चांगलं होण्यासाठी माझे प्रयत्न आहेत। या सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागून मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट झालेला आहे, त्याचा फायदा गोव्यापेक्षाही सिंधुदुर्गाला जास्तीत जास्त व्हावा आणि इथे जास्तीत जास्त मोठे पर्यटक यावे हा एकमेव माझा मुद्दा आहे। आणि थोड्याच दिवसात माझ्या डोक्यामध्ये आहे की स्थानिक टुरिझम मिनिस्टर किंवा आमचे राणेसाहेब म्हणा किंवा चव्हाण साहेब म्हणा यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन एक मोठा टुरिझमचा कार्यक्रम घ्यावा आणि टुरिझम लवकरात लवकर चालू व्हावं। माननीय चव्हाण साहेबांनी सुद्धा केसरीमध्ये खूप चांगला प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला आहे। अशा प्रकारचे प्रकल्प खरोखरच मनापासून मी त्यांना धन्यवाद मानतो, कारण असे प्रकल्प आपल्या कोकणात राणेसाहेबांनी पण सीवर्ल्ड म्हणा, चिपी एअरपोर्ट म्हणा, त्यांनी पण खूप प्रयत्न केले। तर मनापासून सांगतो की तिथे राजकारण न होता हे प्रकल्प आपल्याकडे या। दरवर्षी माझा वाढदिवस जेव्हा सेलिब्रेशन होतो ना त्यावेळी पूर्वी आम्ही जनता दलमध्ये लहान असताना होतो, नंतर काँग्रेसमध्ये होतो। काँग्रेस झाल्यानंतर शिवसेनामध्ये राणेसाहेब सोडून जेव्हा काँग्रेसमध्ये आले त्यांच्यासोबत होतो आणि काँग्रेसनंतर भारतीय जनता। माझे वाढदिवस हे दरवर्षी चालू असतात आणि दरवर्षी आता मागच्या वर्षी विशाल गौरव सोहळा दिलेला आहे, यावर्षी विशाल पर्व दिलं। म्हणजे सांस्कृतिक एक कार्यक्रम असतो ना, हा एकमेव उद्देश असतो याच्यामध्ये। त्या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा भेदभाव केला जात नाही, तिथे सर्व पक्षी असतात, कारण वाढदिवसाला कोणी येऊ शकतो ना। त्यामुळे सगळ्यांसाठी तो कार्यक्रम आणि वेगळं नाव त्यावेळी दिलं जातं। मी पहिल्याच माझ्या पत्रकार परिषदेच्या पहिल्याच 4 वाक्यामध्ये माझं बघा की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष मध्ये विशाल परब हा छोटासा कार्यकर्ता आहे आणि विशालचे स्पर्धक कोण आहेत असं मला तर वाटत नाही। आणि मी सगळ्यांचा मित्र आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या घरातला आहे। इंडिव्हिज्युअल तुम्ही प्रत्येकाला जर विचारलं तर माझ्याबद्दल तुम्ही वाईट बोलणार नाही, कारण माझं कोणाशी शत्रुत्वच नाही आणि मी कोणाचा स्पर्धक नाही। भारतीय जनता पक्ष जो निर्णय देतो
त्या निर्णयाच्या मागे आम्ही सगळेजण एक संघ असतो. तर बघा, प्रत्येक मित्राचं काय ना काहीतरी असं म्हणणं असतं, पण शेवट हे बघा, कोण बोललं, काही गोष्टी बोलल्यानंतर होतात असं नाही. पण भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, जो निर्णय वरून येतो तोच निर्णय फायनल घेतला जातो. मी बिझनेसमॅन आहे, मी जिल्ह्यात नाही, देशात नाही, सगळीकडे फिरत असतो, बाहेरच्या देशातही फिरत असतो. म्हणजे अशी एक चर्चा प्रत्येक आहे. कार्यकर्त्याला वाटतं की आमचा बाबा माणूस इथे असावा, इथे. आता संजूभाई परब बोलले की विशालभाई आमच्या इकडे असावे. आता मी लहान असल्यापासून 15 वर्ष संजूभाईंबरोबर असेल. माझा पण मित्र कुठे कोणतरी घडावा असं माझ्या मित्राला वाटतं. ते पण एक प्रथम नागरिक आहेत आणि आमचं रक्ताचं नातं जसं असतं तसं त्यांचं आमचं आहे. त्यामुळे मला एकच म्हणायचं आहे की प्रत्येक माझ्या मित्राला वाटतं की ह्याचं काय ते चांगलं घडावं. आता माझ्याबद्दल माझे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना सुद्धा वाटतं, पण ज्येष्ठ नेते आहेत ते वरिष्ठ नेते देतील तोच निर्णय मान्य करावा लागला. बघा, ध्येय म्हटल्यानंतर समाजसेवक म्हणजे लोकांसाठी आपण काम करणे हे ध्येय आहे. आणि माझा स्वभाव असं नाही की आज बोलून गेलो आणि उद्या इलेक्शन झालं. मला वाटतं 2014ला आमचा जेव्हा राणीसाहेबांचा पराभव झाल्यानंतर आज 2024, 10 वर्षात माझे मागचे 10 वर्षातले कार्यक्रम पहा आपण. मी कोणतंही इलेक्शन पाहिलं नाही किंवा कोणती परिस्थिती पाहिली नाही. मी सर्वसामान्य लोकांसाठी शिवगर्जना नाटक तुम्ही पाहिलं असेलच. लाखोंचा जनसमुदाय जमला होता आणि सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळालेले होते. कारण जे जनसमुदाय एकत्र करण्याचा प्रयत्न आहे छोटासा, हा माझा प्रयत्न असतो. कुठली लोकसभा म्हणा किंवा विधानसभा, या इलेक्शन काय 5-5 वर्षांनी होऊन जाणार, पण एकदा आपण कुठेतरी चुकलो तर ते आयुष्यभर लोक आपल्याला नाव ठेवणार. या एका उद्देशाने मी कोणतं इलेक्शन किंवा कोणती परिस्थिती बघून असे कार्यक्रम केव्हा घेत नाही. मला वाटतं पराभव झाल्यानंतर सुद्धा अनेक वेगळे प्रसंग आले, परंतु आम्ही वेगवेगळे चांगले कार्यक्रम लोकांसाठी घेतच राहिलो. आणि ह्याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम हे सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, दोडामार्ग, काल कणकवलीचे सुद्धा आमचे काही मित्रमंडळी आले होते, नगराध्यक्ष साहेब वगैरे आलेले, नगरसेवक. त्यांची सुद्धा काल असंच म्हणणं होतं की साहेब तुम्ही तिकडे घेता, आमच्याकडे सुद्धा एखादा कार्यक्रम लावू आपण. मी नक्कीच त्यांना म्हटलं की 100% आपण चांगले कार्यक्रम जिल्हाभर घ्यायचा प्रयत्न करू. माझे प्रयत्न आहेत की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे नवीन जगात घडतंय ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणायचा प्रयत्न मी इंदुरीकर महाराज, मला वाटतं अजितदादा पवारांनी आपला माणूस पाठवलेला त्या ठिकाणी. पवारसाहेबांनी माझ्या वाढदिवसाच्या 9 ऑक्टोबरच्याच दिवशी त्याची डेट मागत होते, पण काय मानला परमेश्वराचा आशीर्वाद की इंदुरीकर महाराजांनी त्यांना रिजेक्ट करून मला सिलेक्ट केलं. त्यामुळे असे वेगळे म्हणजे जे आमच्या कोकणाने पाहिलेलं नाही आहे ते मला आणण्याचा माझा एक मानस डोळा आहे. ते खरोखरच प्रयत्न आहे. माझे सगळे नेते प्रयत्न करत आहेत. राणेसाहेबांनी तर ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पायारवणी केली, रवींद्र चव्हाण साहेबांनी पायारवणी केली. पण माझा एक छोटासा पुढची पिढी म्हणून, मी पुढची भविष्यातील पिढी म्हणून आम्ही सगळे नेते, निलेशजी राणेसाहेब आहे, मी आहे, राजन तेली साहेब आहे, नितेश साहेब आहे, सगळी आमची मंडळी आम्ही आणि माझे विशेष करून प्रयत्न जे आहेत ते या कोकण बेल्टमध्ये बरेच हॉटेल्स, IT पार्क येण्यासाठी मी खरोखर बाहेरचे इन्व्हेस्टर मोठे आणण्याचा माझा प्रयत्न आहे. 7-8 महिन्यांनी इलेक्शन आहे. मी कोणते पद घेण्यासाठी मी सध्या तरी इच्छुक नाही आहे, कारण माझा पिंड हा समाजसेवक म्हणून पिंड आहे. पद घेतलं की तिथे कामकाज पक्षाचं करण्यात वेळ जातो. मला माझ्या डोक्यात एवढंच आहे की पक्ष, आपण भारतीय जनता पक्षामध्ये आहे, कार्यकर्ता म्हणून जरी मी काम केलं आणि पदाधिकारी म्हणून मी काम केलं तरी कार्य चालूच राहणार. जो पक्षाचा अजेंडा आहे तो माझा अजेंडा आहे. त्यामुळे त्याच्यात काय बदल होणार नाही. आणि प्रदेश किंवा राष्ट्रीय कार्यकारिणीत जर मला सामावून घेत असतील तर माझ्यात जे स्किल आहे त्या स्किलचा फायदा पक्षाला नक्की होत असेल तर ते त्यांच्या मनासारखं ते करतील. मी सांगून ते देतील किंवा हे असं होऊ शकत नाही. त्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.